नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटलकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मंडळी, आमच्या इथे आता भात कापायला सुरुवात झालेली आहे। कालपासून भरपूर पाऊस पडत होता, म्हणजे दुपारनंतर। तरी पण आज आम्ही सुरुवात केली। आता ऊन आहे सकाळी, पण कदाचित दुपारनंतर पाऊस येईल। आई आणि आता सर्व शेतात गेलेत आणि मी सर्व मशीनचा वगैरे जो सेटअप आहे तो बनवत होतो। तर आपण आता शेतात जाऊया आणि कोणत्या प्रकारे भात कापतात ते बघूया, आणि त्याच्यानंतर मग झोडतात कसं, ती एक नवीन पद्धत काय आहे ती देखील मी तुम्हाला दाखवतो। तर या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। पहिलोच कोपरो कापूक सुरुवात केल्याने काल ह्या सगळा रान मशीनने मारलेलं वाटेवरचा, नाहीतर भात सुकत घालूक गावत नाही। पण आता आम्ही ह्या वर्षी भात सुकवणार नाही हो। आता कवळे असे सगळे बाहेर काढतलो, कारण ह्या कोपऱ्यामध्ये छोट्या ह्याचं ताडपत्री टाकून जी भात झोडीची नवीन मशीन आहे, तर ती ऐसर ठेवून भात झोडतलो। रान यंदा थोडासाच असा, कारण नडलेला होता भात त्याच्यामुळे। तरी पण ह्यो बारका रान असा कुठला तरी, आणि ही वाली नवीन कोयती नीर, ही वाली नवीन आणलेली आहे कोयती 120 रुपये। आमच्या आधीचे जुने कोयत्यांनी मान टाकल्याने, कारण ते तापून आणून गेलेलं, पण त्यांच्यात काय राम नाही रावलं, त्यांचे नुसते लोखंड रावलेलं। तरी पण कापतय, मी कापतय, माझ्या हातातली कोयती आहे बघा। दाखव, डिस्को कोयती परंपरागत चालतील या 32 हे बघा, कोयती 32 वर्ष झालेली आहेत कोयती, तरी पण अजून काम करतात। ही तापूक गेलेलं, पण याच्यात काय नाही, म्हणजे एका धार नाही की काय नाही। तरी पण आई कशी कापता काय माहिती, आईच्या हातातली कोयती। हे आता नवीन आणले ते का, कसे धार वगैरे एकदम प्रॉपर चांगली असं होतं। ह्यो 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 कापा, हां, कारण हैसर आता सगळा ह्या ठेवतलो सेटअप सगळं याचो, आणि सरलो याच्यात टाकूया। नाहीतर हैसर ह्याच्यात सरलो रावलो तर परत ना हैसर ढीक होतलो। ह्या कोपऱ्यात कागद घालणार होय, त्यासाठी मशीन लावणार होय, तर उंच ना त्यासाठी, नाहीतर ते ध्येयात ना उडावता तांदूळात, ते उडावतात एकदम पुढे ते ह्याच्या बाहेर, म्हणून मग ह्यो एक कोपरं सरल्यासाठी हैसर। हा, हैसरचे हे 5-6 कोपरे हईले, हे आजूबाजूचे, आणि हैसरचा आहे मागचा ह्या वाला। मग तकडे झालं तरी मग पुढे नेऊकोयत नंतर मशीन त्या कोपऱ्याने। आमचं तशी भरडी शेती असल्यामुळे तांदूळ तसे तेवढे म्हणजे प्रॉपर असे होत नाही। जे याची गाळाची शेती असतात ते का भारी होता होय ना। गाळवाची काय बोलतात ते का, ती गदमी ना, गदमी शेती, गदमी शेती। आणि ही आमची भरडी शेती। तरी पण असत बरोबर प्रॉपर केसरा एवढी बस झाली। हाईट पण जास्त नाही वाढल्या, साधारण 2 फुटापर्यंतच वाढलेली असते। ते गदमी कोपऱ्यांचं जवळपास 4-5 फुटापर्यंत वाढता भात, आणि केसरा पण एकदम भरलेली असतात। आता आमच्या असत एवढे कोपरे भरपूर, एक 24-25 कोपरे असतात ते। आता बघूया किती दिवस लागतात ते। आता आम्ही असे हे कवळे करून ठेवतो, नाहीतर अगोदर पहिल्यांदा भात कापून झाला की असा आडाव टाकूचा लागायचा, म्हणजे सुकत घालूचा लागायचा। आणि त्याच्यानंतर मग त्या दुपारी 1 ऊन झाल्यानंतर किंवा 2 उन्हा झाल्यानंतर त्या पूर्ण बांधून घराकडे घेऊन जायचे, पेंडका बांधून, आणि मग ती घराकडे झोडायची, आणि मग नंतर सरलोचा उडिया डाळायचा। तर आता ती सगळी मेहनत करत बसत नाही, आता डायरेक्ट असे कवळे ठेवतो, आणि हेच कवळे डायरेक्ट सर मशीनला लावून मग नंतर तांदूळच डायरेक्ट, म्हणजे भातच डायरेक्ट घेऊन जातो, भाताचे पिशवे। म्हणजे तो एक आमचा त्रास वाचला। बाकीची माणसं तिकडे शेतात भात कापतात, आणि मी इकडे ही आमची भात झोडूची मशीन असा, तर एका जरा क्लीन करून ठेवलं। त्याच्यानंतर ग्रीसिंग वगैरे केलंय। ह्याच्यात पूर्ण ते पुली वगैरे असतात, आणि हे रॉड वगैरे असतात, तर ह्याच्यात सगळं ग्रीस वगैरे केलंय। ताडपत्री वगैरे बाजू काढून ठेवलेली असा कोपऱ्यात घालूक,
आणि 2 टेबल आहे. एक टेबल आता कवळी ठेवूक आणि एक टेबल आता जोडणाऱ्यासाठी बसाक. तर असं पूर्ण आता सेटअप असा. तर आता 2 कोपरे झाले किंवा एक कोपरं झालं का मग या सगळा घेऊन जातले आणि मग थंयच्या थंयच भात जोडूक सुरुवात. तर आता मी तोपर्यंत नेहरी करून घेतोय. चला आता दुपारचे 2:30 वाजल्यात आणि आम्ही लगेच परत निघालो शेतामध्ये. तर सकाळी जवळपास छोटे छोटे 3-4 कोपरे कापल्याने आणि आम्ही एक कोपरं जोडलं. तर आमचं जोडण्याचं सेटअप कोणत्या प्रकारे असतात तो मी तुमका दाखवतोय. आणि बाजूकच कुंभरणी असतात तर ते देखील जोडतात भात. तर ते कसं जोडतात ते आपण दाखवतोय. तर चला आता शेतात जाऊया. तर इकडे असं एक छोटं कोपरं आम्ही पकडून याचे ताडपत्रीने टाकलं. ह्या बाजूक इकडे उंच करून ठेवलं कारण ही जी मशीन असा ह्याच्यावरनं जे असे भाताचे गोटे उडावतात ते एकदम बाहेर जाऊक नको म्हणून असं करून ठेवलं. आईन ह्यो सरलो असं म्हणजे गवत बाजूक काढून ठेवलं ना, कारण ज्यावेळी आपण ह्याच्यात मशीनला भात लावतो तर त्यावेळी असा गवत वगैरे उडावतं त्याच्या पातीयाने. आणि भूषण है सर आता कवळे आणून ठेवता. अरे इकडे काय ठेवलं? तकडे ठेव, त्या बाजूक ठेव कारण अकडे मी ह्या टाकतलोय ह्या सरलो टाकतलोय सर. आणि ह्याच्यावर ठेव एक तू कवळी फक्त याच्यावर ठेव आणि ते माका फक्त नंतर ती आणून दे, जास्त काय बाकी करू नको. तर हे बघा ह्यो एक छोटं वालो कोपरो, तो एक छोटं वालो आणि तो. आणि आता त्या कोपऱ्यात गेल्यात भात कापूक. तर आम्ही इकडे आता सर मशीनला भात लावतलो, झोडतलो भात. आणि हे असत माझे हँडग्लोव्ज, 2 हँडग्लोव्ज असत. आणि सोबत हे प्लास्टिकचं कशाक घेतलं आहे कारण रबराचं असा ह्यो, कारण हे थोडेसे जरा फाटलेले असत त्याच्यामुळे रबराचं हे, नाहीतर कुसुरंडे लागतात आणि खाज येतात. आणि ह्या असा टेबल. तर ह्या पूर्ण सेटअपवर आता थोड्या वेळान मी भात जोडून घेतलेलं आहे. भूषण माका सरलो भात आणून देतलो आणि नंतर मी सरलो हैसर टाकून हे असं ढीग मारून ठेवतो. आणि मग जे कोपरे हैसर रिकामी होतीत त्या कोपऱ्यातनी सुकत घालतलो, म्हणजे नंतर बैलांका किंवा कोण म्हणजे घेऊन जात असत तर त्याका देऊक मोकळे. बस झाले आधी. तर भूषण आता इकडे थोडा वेळ जरा भात झोडता मशीनवर, बाकीचे तिकडे 3 जणांना भात कापतात. त्याच्यानंतर आता मी जरा इकडे कुंभऱ्याच्या शेतात जाऊन इले. इकडे गणो निलेश मामा आणि कुंभरो असत. तर ही त्यांची शेती जी आम्ही एकत्र लावलेलो. आणि कुंभरो इकडे पेंडका घेऊन जाता. तर हे हाताने असेच झोडतले
आम्ही पहिल्यांदा आम्ही करू की ह्या कोपऱ्याने सगळा भात कापलेला सुकत घालायचा, मग अशी ही पेंडका बांधायची. आणि पेंडकांसाठी दोर पण बघा, ह्याचे असतात ना वडाचे पारंबे, हो निलेशामा? तर हे असतात वडाचे पारंबे, एकदम मजबूत असतात दोर. तर अशी ही एक पेंडूक बांधायचा आणि मग त्याच्यानंतर डोक्यारना घेऊन ज्या ठिकाणी झोडूचा, तर अगोदर पूर्ण खळा वगैरे करायची. पण आता निलेश मामाने कसा पावसाचा बेभरोशी व्यवहार असता, त्याच्यामुळे कोपऱ्यात आता खळा वगैरे नाही करत. आता डायरेक्ट होतो बाजूचा जो मांगरा, त्या मांगरात घेऊन जाऊन आता झोडतली. तर मी तुमका ती पण स्टाईल दाखवतोय. तर पहिल्यांदा आमचा भात जोडून घेतो. हे आता ही 5-6 पेंडका अजून रवली आहेत, ती टाकल्यानंतर हे झोडूक चालू करतील. तर तेव्हा आपण येऊया एकदा ह्यांच्याकडे आणि मग तेव्हा तुमका मी दाखवते कसं हाताने भात झोडतात. ता सगळ्यांना तुमका माहिती असताला, पण मजा असता एक. आता पहिलं राऊंड एक संपलो आणि हे काय चायचो वास इलो, बाजूक झोडतात त्याचा मांगराता, त्याच्यामुळे इलो. आणि इकडे चाय येता. मग अशी आम्ही घराकडसून येताना चाय पिऊन येऊ नाही, होय ना कुमऱ्या? यो खाऊन इलो असतो काहीतरी. आहे जरा पाणी दे गे. पाणी पिऊया थंड मस्तपैकी. चला टी टाइम. इकडे आता सगळे अजून कप असत. काय गो पेले उमऱ्या चाय घे आमच्याकडनं 5 रुपये. चल 5 रुपये चाय. मग आणि 10 रुपये झाली. 10 रुपये आली. ओके ओके. चला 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 चाय पिऊ चला. तर आता चाय पिऊन झाली तर मध्ये थोडासा थांबा ना, हे सगळं गबाळं काढायचं लागतं, कारण ते गवत असतात आणि त्याच्यामध्ये केसरा काय काय असतं ते जातात. आणि मग ती अशी इकडे एकासाठी करून दांड्यान झोडून व ती क्लीन करून घ्यायची लागतात. आई आता इकडे सगळं तो गबाळा काढता आणि तोपर्यंत मी इकडे भात झोडतात तिकडे जाऊन येते कुमऱ्याकडे. आणि चला आता प्रत्येक जण आपापल्या कामाक लागले. चाय पिऊन झाली तर इकडे आता हैसर कापतात. हे कोपरं, या हैसरचे जवळचे आम्ही 4 कोपरे फक्त कापले बारके, कारण हैसर भात झोडत असल्यामुळे हे जवळ असत, त्याच्यामुळे हे आधी पहिले 2 कापून मग दुसरीकडे मशीन शिफ्ट करतलो. तर चला आता ह्या मांगरात जाऊया. इकडे निलेश मामांनी असत भात झोडतात. हे गाण्या काय तू पण असं तू का तर फिरतानाच बघतोय मी नुसतं, मोबाईल बघा खाली. हैसर कुंभरो भात जोडता, कधी नाही तो काम करता, नाही तर नुसतं मोबाईलवर PUBG खेळत असता. ताकद काढ मरे, जेवला नाही दुपारी. तर ही ट्रॅडिशनल स्टाईल, जुनी स्टाईल. अगोदर आम्ही पण असेच भात जोडायचे, म्हणजे ही हैसर पेंडका असतात आणलेली कोपऱ्यातली, आणि मग असे कवळे काढून ठेवायचे. कवळे काढल्यानंतर मग एक कवळी बांधून अशी झोडायची. जवळपास जर भात चांगला सुकलेला असत तर 5 ते 6 वेळा पेंडी मारल्यावर भात गळता. पण जर थोडासा वला असत, सुकलेला नसत, तर मग हैराण करता, एकदम बावळे येतात. पण जास्त माणसं असतील तर ही स्टाईल एकदम मस्त, एकदम दणकावून होता भात जोडून. आता आम्ही जे मशीनने झोडतो तर तो एकदम खेळ होता. कमी माणसं असताना ठीक आहे, जास्त मेहनत नाही लागत. एका जास्त मेहनत लागता. आज कोंबऱ्याचे बावळे दुखतलेत, होय ना? हां. आणि होय, आणि सरलोय सर बाजूक ठेवतो. ती पेंडका बाजून नंतर कोणाक देवची असते ती घेऊन जाते, नाहीतर ठेवती तसेच. कोंबड्या पेंडी कशी बांधतात दाखव. कवळी हां, एक फिरवायचा. थांब ह्या नको कट कर. चल ओके, कट. हां कट. काय झाला? ही पेंडी बरोबर नाही हा? तरी पण मी घेते. दुसरी घ्या. हा खायचं चांगला दिसता. ही बारकीशी घ्या. एकदम व्यवस्थित. पहिल्यांदा हात मारतो लागता कवळीवर. हे सगळे दांडे ते व्यवस्थित एका लेवलला. हा, आणि असं पाठी जर हात मारायचं, लेवल करायची. ओके. असं ताणायचं यार. हा, ताणलं की असं फिरून घ्यायचं. फिरून घेतलं की ह्याच्यात 4 काडे घ्यायचे. हा, आणि ते मग असे फिरवायचे. ओके. हे झालं. कसा पकडायचा? हा, आणि असा पाठीमागे पकडायचा, दे धक्का आणि खप करून मारायचा. भारी, एकदम ट्रॅडिशनल स्टाईल. या खाली काय टीव्ही ठेवलेला काय ते? ओके. फळी असा काय काय जण
खाट बाकडा वगैरे नाही ठेवतात, टेबल वगैरे ठेवतात, पण त्या मजबूत आहे, म्हणजे असे मारल्यावर पेंट येतात तुटताने. तर चला आता बॅक टू पॅव्हिलियन, आता आमच्या शेतात जाऊया. मी आता मोबाईल ठेवतोय घरात, नाहीतर सगळे शिव्या घालतले माका, कारण अजून भरपूर काम असं. आणि मागे पाऊस पण येतं, म्हणजे गडगडता, त्याच्यामुळे कदाचित येत संध्याकाळी पाऊस. तर पटापट जेवढा भात कापलेला तेवढा लगेच झोडून भात गोळा करून घरात घेऊन येतो. तर मंडळी, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे अजून कोणती पद्धत वापरतात तर आपण आमका सांगा कमेंट बॉक्समध्ये. आम्ही तरी असं काम करतो, म्हणजे आमची कमी माणसं असतात, 3 माणसं, तरी पण 2 जण वाडीतली मामी आणि इलिली असतात, त्यांच्यामुळे थोडीशी जरा मदत होता. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय काळजी घ्यावा, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पाऊस इलो, ड्युटी संध्याकाळची त्याची, त्याच्यामुळे अर्धाच टाकून सगळा यायचा लागला. तर जो उरलेला भात होता तो सगळा भरला, झोडलेला. तर आता इकडचे 2 कोपरे कापलेले आहेत ते रवलेत, ते आता भात भिजताला. तर बाकीचे मशीन वगैरेने आम्ही सगळा ठेवलो, कागद वगैरे सगळा भुतूर घेऊन गेलो. आता एक टेबल असं त्याच्यावर आई आता कागद घालतं, याच्यावर असं वाट लावता पूर्ण, एकदम अचानक येतं आणि जोरातच इलो वाटतं मला वाटतं. तर आता सगळे कामगार इले सगळे. चला, आजच्या दिवसात किती 4 कोपरे झोडून झाले आणि 7 कोपरे कापले. आता 3 कोपऱ्यांचा भात भिजताला. ए मिंट्या चल घराक, चल मिंटो चल, पाऊस येता, ये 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 ये. ह्या कायता बघा, आई शपथ, फुल जोरात पाऊस येलो आणि वादळीला आणि गडगडतो. आपण सगळे कामगार आकडे येले सगळे कामगार आकडे येले. फुल बेकार पाऊस. आता मगाशी एकदम कडकडीत ऊन पडत होता आणि आता एकदम जोरात पाऊस येलो, त्यासोबत गडगडता पण आणि वादळ पण असा.